आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निधी आणला आहे, विकास केला आहे, विकासासाठी पुन्हा संधी द्या. जिन्नाप्पा भेंडवडे. वॉर्डातील सर्व समस्यांची मला जाण आहे. वॉर्ड क्रमांक 4 सर्वांगीण विकासासाठी मला निवडून द्या, असे मत या वॉर्डाच्या उमेदवार मालू जिन्नाप्पा भेंडवडे यांनी केलं. ಈಗ ನಾವು ಭೀ ಎಲ್ಲ ಚಲು ಮಾಡಿಕೊಡ್ತೇವೆ ರೀ. ಮತ್ತು ನಮಗೆಲ್ಲ ಮತ ಕಮಲು ವಾರ್ಡ್ ನಾಲ್ಕು ಆರುನೂರ ಮೂವತ್ತು ಮತ ಇದಾವೆ. ಎಲ್ಲರೂ ಬಿ ಜೆ ಪಿಗೆ ಹಾಕ್ರಿ. ಮತ್ತು ಏನು ಕೆಲಸ ಇದ್ರೆ ಭೀ ಮಾಡಿಕೊಡ್ತೇವೆ, ಆರಿಸ್ಕೊಡ್ರಿ. चिक्कोळी सदरगा विधानसभा मतदारसंघातील सदरगा या नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये बोरगाव साहेब आहेत, त्यांच्याबरोबर 2 मिनिटं आपण या प्रभागातील अडचणी किंवा त्यांनी निवडणूक लढत असलेल्या गेली 10 वर्ष त्याला ते भाजप सोबत आहेत, त्यांचं कार्य आपण थोडक्यात जाणून घेऊया. ಮತ್ತು ಮೆಂಬರ್ಸ್ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದಾರೆ ರೀ. ಮತ್ತು ಇನ್ಯಾನು ಹೋದವು ಕೆಲಸ ಅವು ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇವೆ. ಮತ್ತು ಹೆತ್ತ ಸಲ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ನಿಂತಿರು ಅನಸಾಬ್ ಜಲ್ಲಿ ಅವರು. ಅನಸಾಬ್ ಜಲ್ಲಿಗೆ 11 ನಂಬರ್ ಬೂತ್ ಮತ್ತು ಈಗ 218 ಬಿ ಜೆ ಪಿ ವಾರ್ಡ್ ಐತಿ ನಮ್ಮ ಬೂತ್ದಾಗ. ಇಲ್ಲಿ ಸದಲ್ಗ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೊಂದು ಬೂತ್ ಐತಿ, ಆ ಬೂತ್ ಪಿಕ್ಷೆ 2nd ನಂಬರ್ ನಮ್ದು ಇಲ್ಲಿ ವಾರ್ಡ್ ಐತಿ. ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ವಾರ್ಡ್ದಾಗೆಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಕೆಲಸ ಅಕ್ಕೋದ್ ಬಂದವ್ರಿ. ಇದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚು ನಾವು ಮಾಡ್ತಾವ ಭರತ್ ವರ್ಗ ಅವರಾಗಿರ್ಬೋದು, ಅವ್ರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ನಿಲ್ಸಿದಾರೆ ಮಾಡೋ ಹೆಡ್ವಾಡಿ ಅವರು, ಅವ್ರ ಭೀ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತೈತ್ರಿ. ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ಮಾಡ್ಕೊತೀವಿ ಹೋಗ್ತಾರೆ. ನಮ್ಮ 4 ನಂಬರ್ ವಾರ್ಡ್ದಾಗ ರೀ. ನಮ್ಮ ತಂಗಿ ಎಲ್ಲ ಮಾರುತಿ ಜಿನ್ನಪ್ಪ ಬೆಂಡವಾಡಿ ಇವರು ನಿಲ್ಸಿರ್ತೇವೆ. ಅವ್ರ ಚಿನ್ನ ಕಮಲ್ ಹೋಗಿರ್ತದೆ. ಮತ್ತು ಅದರಲ್ಲಿ ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಕಮಲ್ ಹೋಗಿ ಮತವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವ್ರನ್ನು ಕಳಕದಿಂದ ಆಗ್ತಾಯಿರ್ಬೇಕಾಗಿ ನನ್ನ ವಿನಂತಿ. ನಮ್ಮ ವಾರ್ಡ್ದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳು ಸುರಿಯುತ್ತಾಗಿ ನಡೆದಿ ಆಗಿವೆ. ಇನ್ನು ಯಾರನ್ನ ಉಳಿದ ಕೆಲಸಗಳು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ನಿಮಗೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ನಿಮಗೆ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ನಮ್ಮ ವಿನಂತಿ. ಬಿಜೆಪಿಗಳು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ, ಸೆಂಟ್ರಲ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಯಾವ ಸ್ಕೀಮ್ ಎಲ್ಲ ಮಧ್ಯಾಹ್ನ ವಾರ್ಡ್ದಾಗ ಊರಾಗ ಕೊಟ್ಟಿದೆ ಅಂತ ಸಂಖ್ಯಾ ಸುರಕ್ಷಾ ಅಂತ ಸ್ಕೀಮ್ ಐತಿ, ಅದು ಗ್ಯಾಸ್ ಮತ್ತೆ ಗ್ಯಾಸ್ ಇದೆಲ್ಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದೇವ್ರು. ಪೆನ್ಷನ್ ಅಂಗಕ್ಕೆಲ್ಲ ಬಿಜೆಪಿ ವತಿಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ನಿಮ್ಗೆ ಮತದಾನ ಹೋಗಿ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ನೀವು ಹೇಳ್ತೀರ ಕೆಲಸಗಳು ಆಗ್ತಾವ್ರಿ, ಮತ್ತೆ ನಿಮ್ಗೆ ಮಾಡಿ ಏನ್ ಕೆಲ್ಸಗಳು ಯಾರಿದಾವ ಬಿ ಜೆ ಪಿ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತೆ ಯಾರಿದ್ದರೂ ಭೀ ಅವ್ರು ನಾವು ತಂದು ಮಾಡಿಬಿಡ್ತು. ಮತ್ತು ಇತರ ನೇತೃತ್ವ ಅಣ್ಣ ಸಾಹೇಬ್ ಗುಂಡಕಲ್ಲಿ ಮತ್ತು ರಾಜೀವ್ ಗುಂಡಕಲ್ಲಿ ಮತ್ತು ಪ್ರಕಾಶ್ ಪಾಟೀಲ್ ಇವ್ರದ್ದಾರೆ. ನಿಮ್ಮ ಲೆಕ್ಕಲ್ಲಿ ಒಂದು 350 ತನಕ ಮತ ಬೀಳ್ತಾರೆ. ನೀವೆಲ್ಲ ಹೇಳ್ತೀರ ತಿಳಿದು ಮಾಮ, ನೀವೇನು ಹೇಳ್ಬೇಕು ನೋಡಿ. ನನ್ನ ಮತ ಪುಳ್ಳದ ಬಂತಿಂಗ್ ನಾವು ಆಚರಿಸ್ತೇನೆ ಐತ್ರಿ. ಈ ವಾರದಾಗ ಯಾರು ಕೆಲಸ ನೀವು ಇಲ್ಲಿ ಮುಂದೆ ಇವ್ರು ಮಾಡೋದು ಶಾಖ ಆಸ್ತಾರ ನೀವು ನನ್ಗೆ ಮತ್ತೆ ಹೇಳಿಲ್ಲ ಬರೋಸ್ತೀವಿ. ಮತ್ತು ನಮಗೆ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ಅಲ್ಲಾಗ 4 ನಂಬರ್ ವಾರ್ಡ್ದಾಗ ನಮ್ಮ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಮಾಡಿರು ದೇವೇಂದ್ರ ಉದ್ದಾರ ಮತ್ತು ಅಜಿತ್ ಉದ್ದಾರ ಕಲ್ಯಾಣ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಕೂಡಿ ನಮ್ಗೆ ಅನುಮಾನ ಇಲ್ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಅನ್ಕತ್ತಾನೆ ನಾವು ಅಂತಿದ್ದೀವಿ. ಎಲ್ಲ ವಾರ್ಡ್ದಾಗ ನಿಮ್ಮ ಬಿ ಜೆ ಪಿ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಅವ್ರ ಫುಲ್ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಮತದಾರರು ಈಗ ನಿಮ್ಗೆ ಆರಿಸಿದೆ ಅಂತ 100%. ಚಾಳಿಸ್ ವರ್ಷ ಇಕ್ಕತ್ತು ರಾಜಕೀಯ आणि 40 वर्षांना काही अपॉझमेंट होतं. आता काय झालं आहे, मोदी सरकार आल्यानंतर हा काय मोदीच्या फॅसिलिटीची गोरगरिबांना मिळवलं आहे ते योग्य आहे. मोदी एवढं छान हे काय गरिबासाठी भरपूर कामं करता आहे, भरपूर कामावी वाटतं त्यांनी दिले आहेत. आता रोजगार सगळ्यांनी आणि गॅस आणि रोड आणि हे LIC पेन्शन सगळं शौचालय स्वच्छ भारत योजना सगळं त्यांनी काम करलं. म्हणताना आम्ही अगोदर त्यांचं अण्णांचं अपोज होतं आहे. मी तुम्हाला सांगायचं म्हणतात 40 वर्षाचं अण्णांचं अपोज होतं.
आता मोदीचं सरकार आलं तर काय त्यांनी काम करायला लागेल आणि त्यांनी अण्णाबी काय करा आमच्या मोदीजींचं काय बघू ना मोदी अण्णाबी आमचं पार्टीने एंट्रन्स झालं म्हणताना हे यावर्षी आम्ही काय केलं अण्णा अण्णांचं ह्याच्यामध्ये एंट्रन्स होऊन सगळ्या गावात बी जे पीचं कॅन्डिडेट सगळं मिळून मिळून आमचं गावचं सगळं स्वच्छ भारत काय बी काम असलं तर अण्णा करते मग आम्हाला सगळं माहिती आहे पुढं बी आम्ही सगळं मिळून काम करणार आहे सौदार म्हणून आम्ही ते वाढचा आम्ही हे आहे बी जे पीचे लोक 30 वर्ष 45 वर्षपर्यंत आम्ही बी जे पीमध्ये आहे अण्णा अपोजिशन पार्टीमध्ये होतं आणि तेव्हापासून आम्ही अपोजिशनमध्ये आहे आता काय झालं प्रकाश अण्णा पाटील आणि तेवढं काय मिळालं आणि मोदींचं काय नाही आम्हाला गोरगरिबांचं फॅसिलिटी मिळालं हां म्हणताना आम्ही काय केलं यावर्षी अण्णांचा आणि प्रकाश पाटील दोघं मिळून पॅनल तयार केला आमचा बी जे पी पॅनल तयार केला आणि आमचं माझी अण्णासाहेब ज्वल्ले यांना आणि प्रकाश पाटील आणि अण्णासाहेब उंटकल्ले बसवराज उंटकल्ले मी गावचं आमचं सगळं आणि लीडर आहे सगळे मिळून काय आमचं हे गावाचं प्रगतीबद्दल एकूण सगळेजण मिळून मी बी जे पी कॅन्डिडेट गोवा करून गावाचं सगळं आम्ही कार्य करायसाठी सगळं एकत्र येऊन प्रकाश अण्णा पाटला आणि अण्णासाहेब उंटकल्ले बसवराज उंटकल्ले आणि गावचाने बरे लोक आहेत सगळं मिळून मी केलेलं आहे आत्ता काय सगळं आमचं 23 ते 23 पॅनल आमचे निवडून येते आणि पुढचं आम्ही सगळं मिळून ते बी जे पी मोदीचं पुढचं बी एम पी इलेक्शनमध्ये आम्ही सगळं एकत्र 23 वार्डचं मिळून एम पीला बी आम्ही बी जे पी कॅन्डिडेट निवडून देणार आहेत.